सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली शहरामध्ये 2 दिवसापूर्वी मुलींची छेडछाड करणे परप्रांतीयांवर गुन्हे दाखल झाले। त्यांना त्या उपस्थित नागरिकांनी येथे चोप दिला आणि त्यानंतर पोलिसांचे स्वाधीन केले। पोलिसांनी गुन्हे देखील दाखल केले आणि त्यानंतर जे नागरिक त्यांनी चोप दिला आणि जमा होता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले। 6 ते 7 जणांवर गुन्हे दाखल आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की कणकवली पोलीस स्थानकात बहुसंख्य कणकवलीवासी हे दाखल झाले आणि त्यांनी पोलिसांची चर्चा केली। एकंदरीत पोलीस नेमकं काय सांगतात हे देखील पाहिलं। पोलिसांनी सांगितलं की त्यांनी तक्रार दिली आणि त्यामुळे आपण या तक्रारीच्या अनुषंगाने कोर्टाने आदेश दिल्यामुळे तक्रार घेतलेली आहे। सध्या बघतोय की हे सर्व जे नागरिक आहेत इथे उपस्थित आहे आणि त्यांचं देखील एकच मागणं आहे की आपण आमची देखील तक्रार आहे ती देखील तक्रार आपण लिहून घ्यावी आणि ते सलून बंद करावं असे देखील पोलिसांकडे हे नागरिक मागणी करत आहेत। त्यामुळे जोपर्यंत त्यांची तक्रार दाखल होत नाही आणि सलून बंद होत नाही तोपर्यंत आपण हटणार नाही असं देखील हे सांगत आहेत। असं एकंदरीत चर्चा आहे। पण नेमकं आता पोलीस भूमिका काय घेतं हे देखील पाहावं लागणार आहे। सध्या तरी तसं आपण नागरिकांची माहिती जाणून घेतली, पोलिसांशी बोलणार आहोत, पोलिसांकडे नेमकं काय म्हणणं हे देखील जाणून घेणार। आपण पाहता कोकण साधला येऊ बघितलं तर कणकवली पोलिसांशी चर्चा करताना जे मदत करणारे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत असं एकंदरीत काही नागरिकांचं म्हणणं आहे। एकंदरीत काय सांगाल, तुम्ही आज या मोर्चामध्ये सहभागी झाला होता? बघा, ज्यांनी आता पोलिसांना विचारलं तर सांगताय मारणाऱ्यांवर गुन्हा हा कोर्टाने दाखल करायला लावला। हरकत नाही, कोर्टाने दाखल करायला लावला। कोर्टाला त्यांची नावं माहिती आहेत का? तर नाही। कलम तुम्ही तुमच्या मनाने लावली आहे काय? एक तर दुसरं म्हणजे काय, म्हणजे एखाद्याला जर ज्याच्यावर बळजबरी होते, ज्याचा खून होतो आहे त्याला वाचवायला जायचं नाही। कारण पोलीसच असे म्हणत आहेत की जोपर्यंत पोलीस तिथे येत नाही तोपर्यंत त्यांना तिथे काही करायचं नाही। म्हणजे त्याचा खून पडला, त्याचं मर्डर झाली तरी चालेल, पण तिथे तुम्ही हात लावायचा नाही आणि हात लावलात तर तो गुन्हा तुमच्यावर दाखल पोलीस करतात असं माझं मत आहे। कारण आता पोलिसांच्या बोलण्यावरूनच मला असं पटलं आहे। निश्चितच एक गंभीर घटना आहे पोलिसांचं, म्हणजे मदत कार्य केलं तर आपल्यावरच गुन्हा दाखल होतो असं का? मदत कार्य करायचं की नाही हा एक प्रश्न आहे। त्यामुळे कुठलीही घटना घडली तर पोलिसांची वाट बघायची असं एकंदरीत या घटनेसंदर्भात येथे चर्चा सुरू असताना आपल्याला दिसत आहे। उमेश बुचडे, कोकण साधला येऊ, कणकवली।